आई. येस. ब बदक. क कणीदार. ख खमंग. ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. लागता नाही तर कोंबिलत पडला भात पाकरा खाटत. काय करायचं आता सुधरत नाही. रोज पाऊस लागता रोज आम्ही कापता आणि काय सांगणार. परतीचा पाऊस जोरदार चालू आहे. त्या पावसातच आता भात कापणी चालू आहे. ताडपत्री घातले, मटणी लावलेले, भात फक्त वाळवायचं काम खाली चालू आहे. भात चालू कापणी चालू आहे जोरदार. भरून पाऊस पडतोय. शासनाकडून सध्या तर मदत काही नाही आहे. ओला दुष्काळ चालू झालेला आहे. पाऊस आता भरपूर पडत आहे. कोपऱ्यांचं पाणी भरपूर आहे आणि असं परत भात कापणी चालूच आहे. आता ते भात कापलेलं आहे ते सुकत घालणं हे खूप चालू आहे काम. नुकसान होते आता काय भात जे आपलं पिकलेलं आहे ते कापावंच लागणार आहे. जर जास्त पाऊस असेल तर ते उभं राहिलं तर ते भात सगळं गळून पडणार आहे. जेवढी शेती केली एवढी मेहनत केली त्याचा काहीच फायदा होणार नाही. आणि पावसासाठी आपल्याला काही इलाज करताच येत नाही. शेवटी निसर्गाचं ते त्याला आपण काय करू शकतो. पाऊस येणारच आहे पण आपल्याला आपलं काम करून घ्यायचं तर काही नाही काय त्रास करून घ्यावाच लागतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.